आहे, मी अनेक वेळा माझ्या प्रेसमध्ये सांगितलेलं आहे, मी शिवसैनिक आहे आणि मी कुठच्याही पदाला लाचारी पटकरणार नाही किंवा मला पक्षाकडून अपेक्षा नाही. माझं उदाहरण द्यायचं झालं याच्या संदर्भात तर 2014 म्हणजे आज तुम्ही प्रश्न विचारलात म्हणून सांगतो, हा इच्छुकचा 2014 पासून आमची 2022 पर्यंत सत्ता होती. दीपक केसरकर स्थानिक आमदार म्हणून मला एकाही कमिटीवर त्यांनी घेतलं नाही. मी कुठच्याही पक्षाला तक्रार केली, अपेक्षा व्यक्त केली नाही आणि बोललोही नाही आजपर्यंत. आज हा इच्छुक म्हणून मी कुठच्याही पदाला इच्छुक. आमच्याकडे जवळपास चांगले कार्यकर्ते आहेत, शैलेश परब साहेब आहेत, बाळा गावडे आहेत, अतुल रावराणे साहेब आहेत, विक्रांत सावंत, बाबूराव धुरी वगैरे ही अनेक मंडळी आमच्याकडे आणि अनेक जण इच्छुक आहेत. साहेब जो उमेदवार देतील त्या उमेदवाराचं काम करण्याचं काम मी करणार आणि माझ्याबरोबर शिवसेना सावंतवाडी तालुक्यातील सर्व पदाधिकारी, सर्व शिवसैनिक हे त्यांना निवडून आणण्यासाठी काम करणार आणि दीपक केसरकरांना पाडण्यासाठी 2024 मध्ये काम करणार, हे आवर्जून सांगतो. आणि 100% दीपक केसरकरांनी जर विकास कामं ह्याच्या पुढे आमच्या ह्या दखल न घेता हे जे आम्ही आव्हान दिलेलं आहे की इथली जी रखडलेली जी विकास कामं आहे ती दीपक केसरकर तुर्तास मागे लावावी. म्हणजे मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल असेल, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचं ट्रेनिंग सेंटर असेल, बस स्थानक, सर्वसामान्यांचं बस स्थानक असेल, मुंबई विद्यापीठाचं उपकेंद्र असेल, हे सर्वसामान्य विद्यार्थ्यांचे उद्या भविष्यातला प्रश्न आहे. आणि रेल्वे स्टेशन सारखा स्थानिक जनतेचा ये जा करण्याचा ठिकाण आहे, ते खऱ्या अर्थानं जंक्शन जे आहे ते खऱ्या अर्थानं मार्गस्थ लागली पाहिजे, डेव्हलपमेंट झाली पाहिजे. आणि जर नाही सोडवताना दिसले तर 100% रस्त्यावर आम्ही येणाऱ्या काळात उतरणार, आंदोलन छेडणार आणि 100% दीपक केसरकरांचा पराभव 2024 मध्ये करणार म्हणजे करणारच. आणि शिवसेनेचा आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने निवडून आणणार.